पुढे बातमी आहे चंद्रपूरमधून। चंद्रपूर महानगरपालिका महापौर पदाचा तिढा हा अजूनही कायम आहे। काँग्रेसमधल्या नेत्यांना त्यावर तोडगा काढण्यात यश आलेलं नाही आणि त्यामुळे हा प्रश्न आता दिल्ली दरबारी पोहोचलाय। आज काँग्रेस सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली आणि या बैठकीमध्ये तोडगा निघेल असा विश्वास पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला। राज्यात नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये चंद्रपूर महानगरपालिकेत काँग्रेसला चांगलं यश मिळालं। त्यानंतर या महानगरपालिकेत काँग्रेसचा महापौर बसावा यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून पक्षाकडून प्रयत्न सुरू आहेत आणि त्यात काही दिवसांपूर्वी विजय वडेट्टीवार यांनी शिवसेना युबीटी पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली। त्यानंतर चंद्रपूर महानगरपालिका महापौर पदाचा प्रश्न निकाली निघेल अशी शक्यता वर्तवली जात होती। मात्र वडेट्टीवार आणि धानोरकर यांच्यातल्या वादामुळे हा प्रश्न आता चिघळलाय। आता हा प्रश्न दिल्ली दरबारी गेला असल्याची माहिती पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे।